बॅक इन माय यूट्यूब चॅनल। मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे अंडा आहे ते फोडून त्याची ग्रेव्ही कशा प्रकारे झटपट अशा पद्धतीने तयार करायची ते दाखवणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये मोठे 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवायचं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये मोठे जे 2 कांदे आहेत ते आपल्याला बारीक चिरून घालायचे आहेत आणि ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यासोबतच आपल्याला त्यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या असतात 2 त्या उभ्या चिरून त्यामध्ये घालायच्या आहेत आणि त्या देखील कांद्यासोबत आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत। कांदा फ्राय झाला की त्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि काही मसाले घालायचे आहेत। त्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, हे सर्व सुके मसाले घालून ते देखील आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत। त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला जे मोठे 2 चमचे बेसनचं पीठ घालायचं आहे आणि ते देखील तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ती थिक होईल आणि तिला छान अशी चव येईल। बेसनचे पीठ फ्राय करून झाले की त्यामध्ये आपल्याला आता 2 जे मोठे टोमॅटो असतात ते बारीक चिरून घालायचे आहेत आणि ते देखील तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे। टोमॅटो छान असे तेल सुटेपर्यंत फ्राय झाले की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे। तुम्हाला जेवढी ग्रेव्ही म्हणजे थिक किंवा पातळ वगैरे अशी जशी हवी असेल तेवढं पाणी तुम्ही त्यामध्ये ॲडजस्ट करू शकता। ग्रेव्ही उकळायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे ती 5 मिनिटभर बारीक गॅसवर उकळून घ्यायची आहे। ग्रेव्ही उकळून झाली की त्यामध्ये आता आपल्याला एक जे अंडा आहे ते फोडून घालायचं आहे। आणि सर्व अंडी फोडून झाली की त्यानंतर त्याला न हलवता त्यावर झाकण ठेवून ती 5 मिनिटभर बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहेत। 5 मिनिटे शिजवून झाल्यानंतर पुन्हा ती दुसऱ्या साईडने आपल्याला हळूवारपणे अगदी पलटून घ्यायची आहेत आणि पुन्हा 2 मिनिटभर झाकण ठेवून ती आपल्याला वाफवून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे आपली गरमागरम अशी अंडी फोडून त्याची जी ग्रेव्ही आहे ती आता सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे। ही रेसिपी आवडल्यास वेलकम फूडीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।